प्रेक्षकांक नमस्कार. इष्टानो भलायकीच्या मॉडर्न युगातल्या कार्यावळीन तुमका उर्बे भरीत येवकार. मॉडर्न होमिओपॅथीच्या खाशेल्या कार्यावळींनी तुम्ही ब्रेस्ट कॅन्सर, किडनी फेल्युअर, काळजाचे दुयेस ह्या गंभीर दुयेसाविषयी माहिती जाणून घेतली. तसेच मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार कसे योग्य आसा हे तुम्ही पळयले. तसेच पीडितांचे अनुभव तुम्ही ऐकले. मॉडर्न होमिओपॅथीचे सीईओ डॉक्टर विजय कुमार माने सरांनी क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटावरवी या दुयेतींच्या जिवितान नॉर्मल्सी कशी हाडली ते पळोवन मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारांची तुमका खात्री पटली आसतली. भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीवरवी खर दुयेसा संदर्भात तुमच्या गोय राज्यात जागृताय वाढत आसा. आमकां मोठ्या प्रमाणात मेळिल्ल्या तुमच्या प्रतिसादाक लागून हे सिद्ध जाता. देखून भलायकीची काळजी घेवपी ही कार्यावळ आमी फुडें सुरू दवरता. आयज तुमकां मॉडर्न होमिओपॅथीचे डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर ह्या भयानक आणि खर दुयेसाविषयी मार्गदर्शन करतले. कॅन्सरा खातीर जगान मरण येवप्यांची संख्या नेटान वाढत आसा. अशा वेळार ह्या दुयेसाविषयी जागरूक आसप खूप महत्वाचे. कॅन्सर म्हणजे नक्की कितें? मनशाक कितल्या प्रकारचे कॅन्सर जावपाक शकता? कॅन्सर कित्याक लागून जाता? हे दुयेस कशें डिटेक्ट जावपाक शकता? ताचेर मात करपाक नक्की कितें करप गरजेचें? कॅन्सर दुयेतीविषयी कसली काळजी घेवपाची गरज आसता? मॉडर्न होमिओपॅथीच्या खासा उपचार पद्दतीन दुयेतींक कसलो फायदो जाता? ह्या सारकिल्या तशेंच तुमच्या मनात येवपी हेर प्रश्नांच्यो जापो तुमकां ह्या कार्यावळीन मेळटल्यो. ही कार्यावळ म्हणजे समाजाची एका तरेन आरोग्यदायी सेवा म्हणल्यार चुकीचे थारचे ना. डॉक्टर विजय कुमार माने सरांच्या महत्वपूर्ण संशोधना खातीर कॅन्सरा कडेन कशे तरेन समर्थपणान तोंड दिवंक शकता हे दुयेतींच्या प्रत्यक्ष अनुभवांतल्यान तुमकां हांगा कळटलें. ह्या दुयेसा बद्दल खूपशे गैरसमजे आसात, पूण ते पयस करपाचो यत्न आमी हांगा करता. तुमचो दर एक दुबाव पयस करपा खातीर ही कार्यावळ मॉडर्न होमिओपॅथीच्या यशस्वी उपचारांची माहिती दिता. तर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग. इष्टानो, ह्या कार्यावळी वरवीं जावपी जागृताय तुम्ही समाजान हेरांकडेन पावोवची अशें आमी तुमकां आवाहन करता. एके भशेन हे आमचे सगळ्यांचे समाजीक कर्तव्य. तेन्ना लक्ष दियात आणि आयकयात मॉडर्न होमिओपॅथीची खासा कार्यावळ भलायकीचे मॉडर्न युग. वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत. जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत. होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत. डॉक्टर विजय कुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली. त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली. 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह 12 क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते. कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित
औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते. रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात. नमस्कार, मी रचना. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण एका वेगळ्या कॅन्सरची माहिती घेणार आहोत. अर्थात त्याचं नाव आहे गुदाशयाचा कॅन्सर म्हणजेच रेक्टम कॅन्सर. हा कॅन्सर नेमका होतो कसा आणि त्याच्यावर मॉडर्न होमिओपॅथीद्वारे नेमकी कशा पद्धतीने उपचार केले जातात हे आपल्याला जाणून घ्यायचे आणि त्याची माहिती आज आपल्याला देणार आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजयकुमार माने. सर, तुमचं मनापासून स्वागत. नमस्ते सर, आपण कॅन्सर वेगवेगळे पाहतो आहोत. मग तो हाडांचा कॅन्सर असेल, ओरल कॅन्सर असेल, त्यातलाच एक अत्यंत वेगळा आजार तो आहे गुदाशयाचा कॅन्सर. सर, हा कॅन्सर नेमका होतो कसा, प्रेक्षकांना थोडी माहिती द्याल? गुदाशयाचा कॅन्सर किंवा गुदद्वाराचा कॅन्सर ज्याला म्हटलं तर CA रेक्टम हा जो कॅन्सर आहे हा जास्त कॉमन पाश्चात्य देशामध्ये आहे. आपल्यामध्ये पण हल्ली त्याचे रुग्ण त्याचे बरेच प्रमाणामध्ये दिसून येतात. प्रामुख्याने याची कारणं म्हणजे व्यसन, तंबाखू किंवा स्मोकिंग हे एक कारण आहे. दुसऱ्या कारणांमध्ये ज्या रुग्णामध्ये संडास वेळेवर करायची सवय नाही, ज्याला क्रॉनिक कॉन्स्टिपेशन आहे, अशा रुग्णांमध्ये पण दिसून येतो. बऱ्याच वेळेला जे रुग्ण उभा राहायचं कॉन्स्टंट किंवा बसायचं काम करतात अशा रुग्णांमध्ये पण हा दिसून येतो. आणि जे रुग्ण मोठ्या प्रमाणामध्ये नॉनव्हेज खातात, म्हणजे मटण किंवा चिकन ज्यांच्या आहारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे अशा रुग्णांमध्ये पण गुदाशयाचा कॅन्सर किंवा रेक्टम कॅन्सर हा मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो. सर, हा कॅन्सर झालाय हे नेमकं ओळखायचं कसं? गुदाशयाचा कॅन्सर जो होतो त्यावेळेला काही लक्षणं दिसतात. प्रामुख्यानं दिसणारं लक्षण म्हणजे गुदाशयाद्वारे होणारं ब्लिडिंग पर रेक्टम, हे एक लक्षण आहे प्रमुख. दुसरं लक्षण म्हणजे संडासच्या जागेला होणाऱ्या वेदना. तिसरं लक्षण म्हणजे संडासला साफ न होणं. काही वेळेला आजार ज्यावेळेला वाढला असतो त्यावेळेला वारंवार संडासला होणं, म्हणजे रुग्णांना साधारणपणे 7 ते 15-20 वेळेला दिवसातून संडासला व्हायला लागतं. आणि वेट लॉस, वजन कमी होणं, काही वेळेला वारंवार ताप येणं, अशा प्रकारची लक्षणं गुदाशयाच्या कॅन्सरमध्ये दिसून येतात. सर, मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटच्या आधारे आपण बरेच कॅन्सरवर सुद्धा खरं तर उपचार करतात आणि पेशंट्सना त्याचा चांगला फायदा सुद्धा पाहायला मिळतोय. जेव्हा हा गुदाशयाचा कॅन्सर होतो तो शरीरातल्या कोणकोणत्या भागात पसरतो आणि त्याची नेमकी लागण कशी होते ते आम्हाला जाणून घ्यायचं आहे. गुदाशयाचा कॅन्सर हा सुरुवातीला फक्त गुदाशयामध्ये असतो. काही वेळेला तो गुदाशयाबरोबर इतर भागामध्ये पसरलेला दिसून येतो. किंवा ज्यावेळेला कन्व्हेन्शनल उपचार त्याच्यावर होतील, म्हणजे सर्जरी होईल, केमोथेरपी होईल, त्यावेळेला तो इतर भागामध्ये पसरतो. इतर भाग म्हणजे प्रामुख्याने लिव्हरमध्ये पसरतो किंवा आंतड्याच्या इतर भागामध्ये पसरतो. जनरली हा मोठ्या आंतड्यामध्ये होतो आणि मोठ्या आंतड्याच्या इतर भागामध्ये आणि एक्स्ट्रीम केसेसमध्ये लहान आंतड्यामध्ये पसरतो. काही वेळेला फुफ्फुसामध्ये आणि हाडांमध्ये इतक्या ठिकाणी हा आजार पसरू शकतो आणि अगदी रेअरली मेंदूमध्ये. बरोबर. सर, आता जसं तुम्ही म्हणालात की कुठल्या कुठल्या भागात तो साधारणपणे पसरू शकतो, तर मला प्रश्न हाच विचारायचा आहे की कुठल्या वयोगटातल्या लोकांना तो होतो? गुदाशयाचा कॅन्सर हा मिड एजमध्ये आणि लॅटर एजमध्ये आहे. साधारणपणे 35 नंतर ते पुढच्या 70 वर्ष 80 वर्षापर्यंतच्या गृहस्थ लोकांमध्ये हा कॉमन दिसणारा कॅन्सर आहे. बरोबर. पण सर, मगाशी तुम्ही म्हणाल की आपण पाश्चिमात्यांचं अनुकरण करतो आणि जंक फूड खाण्याचं सुद्धा प्रमाण सध्या तरुण मुलांमध्ये सुद्धा पाहायला मिळतं. मग त्यांना सुद्धा हा कॅन्सर होण्याचे चान्सेस काही आहेत ना? आता जर हे नॉन व्हेजिटेरियन फूड जे आहे त्यामध्ये रेड मीट जे आहे, रेड मीट खाणाऱ्या लोकांमध्ये किंवा बीफ खाणाऱ्या लोकांमध्ये हा कॅन्सर मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येतो. मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून आपण पेशंट्सना दिलासा देण्याचं काम तर करतो आहोतच, पण आपण प्रचलित उपचार पद्धत जर पाहिली तर त्याद्वारे या कॅन्सरवर कसं उपचार केला जातो? तर डायग्नोसिसमध्ये या आजाराच्या प्रामुख्याने CT स्कॅन करणं, कोलोनोस्कोपी किंवा रेक्टोस्कोपी करणं या माध्यमातून या आजाराचं डायग्नोसिस होतं. आणि जर गाठ दिसली रेक्टममध्ये किंवा कोलनमध्ये, जनरली सिग्मॉइड कोलनमध्ये किंवा डिसेंडिंग कोलनमध्ये, तर याला बायोप्सी केली जाते आणि बायोप्सीमध्ये हे कन्फर्म केलं जाते की हा इज इट अ कॅन्सर ट्यूमर ऑर एनी अदर ट्यूमर किंवा बिनाइन ट्यूमर. CT स्कॅन किंवा MRI पेल्विस आणि MRI होल ॲब्डोमेन अँड पेल्विस असं ज्यावेळेला करू आपण त्यावेळेला आपल्याला हा कोलनमध्ये किंवा रेक्टममध्ये कॅन्सर आढळून येतो. या प्रकारे त्याचं प्रामुख्यानं डायग्नोसिस केलं जातं. आणि प्रोग्नोसिस बघण्यासाठी सुद्धा नंतर उपचारानंतर काय झालं, CT स्कॅन किंवा MRI आणि कोलोनोस्कोपी केली जाते आणि त्याद्वारे त्याचं प्रोग्नोसिस हे बघितलं जातं. आणि अजून एक प्रश्न होता आपला की कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये याची उपचार काय आहे? बरोबर. कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये प्रामुख्याने केमोथेरपी आहे आणि सर्जरी आहे. रुग्णाला तो भाग कट करून काढून टाकता येत असेल तर, तितका वरती असेल तर,
त्याला कोलोस्टोमीची बॅग बसवली जाते उजव्या बाजूला आणि संडास मग त्याला तिथून व्हायला लागतं आणि जर शक्य असेल तर पुन्हा ती कोलोस्टोमी काढून टाकून पुन्हा पूर्ववत तो भाग जोडला जातो. ही कन्व्हेन्शनल उपचार पद्धती आहे. हे करताना मग सर्जरीनंतर पण केमोथेरपी घेतली जाते, सर्जरीच्या पूर्वीसुद्धा केमोथेरपी घेतली जाते. एक्स्ट्रीम केसेसमध्ये ज्यावेळेला तो आजार मोठ्या प्रमाणात वाढायला लागतो त्यावेळेला मग रेडिएशन घेतलं जातं. अजून एक सांगायची गोष्ट आहे की जो पसरतो त्यावेळेला हाडांमध्ये प्रामुख्यानं जे स्पाईन आहे म्हणजे वर्टिब्राज जे आहेत, लंबर आणि सॅक्रल वर्टिब्राज, ह्यामध्ये पण बऱ्याच वेळेला हा आजार पसरलेला दिसून येतो. अच्छा. अजून एक गोष्ट आहे की बऱ्याच वेळेला जर हा आजार लॅटर स्टेजमध्ये गेला असेल, वाढला असेल, तर संडासची जागा आणि मूत्राशय आणि स्त्रियांमध्ये गर्भाशय, संडासची जागा आणि मूत्राशय ह्यामध्ये पण हा आजार पसरलेला दिसून येतो. सर, महिलांमध्ये याचं प्रमाण जास्त पाहायला मिळतं की पुरुषांमध्ये जास्त? असं काय हे झालेलं नाही आहे. पुरुषांमध्ये पण हा आजार कॉमन आहे आणि महिलांमध्ये पण हा आजार आहे. दोन्ही सेक्समध्ये हा आजार कॉमन आहे. पण सर, जेव्हा पेशंटला हे कळतच नाहीये की नेमकं आपल्याला झालंय काय, तेव्हा अर्थातच थोडीशी उपचार पद्धती सुद्धा लांबण्याची शक्यता असते, कारण एक्सपर्ट पर्यंत पोहोचणं त्यांना कधी कधी शक्य होत नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, हो, तुमचा अगदी योग्य प्रश्न आहे. बऱ्याच वेळेला काय होतंय की रुग्णाला तिथं कॅन्सर असतो, गाठ असते, पण रुग्ण त्याला चुकून मूळ व्याध समजतो. अच्छा. आणि बऱ्याच वेळेला असं होतं की रुग्ण किंवा जे वैद्य लोक जे आहेत, काही लोक ते दोरा बांधून बिधून काय उपचार करतात, अशा लोकांमध्ये ते लोक काय करतात, त्याला चुकीचं डायग्नोसिस करतात. तो मूळ व्याध आहे म्हणून डायग्नोसिस केला जातो, निदान चुकीचं केलं जातं क्वालिफाईड लोकांच्याकडे नसल्यामुळं, आणि मग त्याला ते मूळ व्याध समजून उपचार केले जातात. त्यामध्ये वेळ बराचसा जातो. मग रुग्ण तो आजार मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो आणि मग रुग्णाला लक्षात येते की हे, किंवा एखाद्या डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर सांगतात की त्याला अरे बाबा हे मूळ व्याध नाही आहे तर हा कॅन्सर आहे. मग त्याच्या तपासण्या त्याप्रमाणे केल्या जातात. निश्चितपणे मला वाटतं की रेक्टम कॅन्सर पीडित जर कोणी असतील तर त्यांच्यासाठी निश्चितपणे एकच वरदायी अशी कुठली जर उपचार पद्धती असेल तर ती मॉडर्न होमिओपॅथी आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण जी केस बघणार आहोत ती केस रेक्टम कॅन्सर जो ट्रीट केला कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये आणि जो लिव्हरमध्ये पसरलेला होता तो आपल्याकडनं बरा झालेला आहे. निश्चितपणे सर, ती केस स्टडी आपल्याला पाहायचीच आहे, पण त्याआधी आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात घेऊया एक छोटासा ब्रेक. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण माहिती करून घेतो आहोत रेक्टम कॅन्सर या कॅन्सरबद्दल. एक कॅन्सर पीडित ग्रस्त आहेत. जेव्हा त्यांना हा कॅन्सर झाला, रेक्टम कॅन्सर झाला, तेव्हा त्याची लागण ही लिव्हरपर्यंत गेली होती आणि अर्थातच त्यांनी वाट धरली ती मॉडर्न होमिओपॅथीची. त्यानंतर या उपचार पद्धतीचा त्यांना नेमका काय अनुभव आला आहे ते ऐकूया त्यांच्याच तोंडून. संतोष, वय 39 वर्षे, राहणार पुसद, यांना 2016 मध्ये रेक्टम कॅन्सर म्हणजेच गुदाशयाचा कॅन्सर झाल्याचे निदान झाले. मला त्रास होत होता संडासचा, लॅट्रिन साफ होत नव्हती माझी, आणि त्याच्यानंतर मी चेकअपसाठी नागपूरला गेलो असता माझं चेकअप केल्याच्यानंतर मला असं आढळून आलं चेकअपनंतर की संडासच्या जागेवर गाठ आहे माझ्या. त्यावेळी त्यांना सतत अपचन,
संडास न होणे व संडासावाटे रक्त पडणे असे त्रास होत होते. तज्ज्ञांनी त्यांना गुदाशयाला गाठ असल्याचे सांगितले. सप्टेंबर 2016ला एका नामांकित डॉक्टरांकडे मी दाखवलं आणि त्याच्यात असं निदान झालं की ती गाठ कॅन्सरची आहे. ही गाठ ऑपरेशनद्वारे काढण्यात आली. ऑपरेशन झाल्यानंतर तज्ज्ञांनी त्यांना 7 किमो घेण्यास सांगितले. परंतु किमो घेतल्यानंतरच्या होणाऱ्या त्रासाबद्दल त्यांना माहिती असल्यामुळे त्यांनी किमो घेण्याचे टाळले. तर त्याच्यानंतर मी ऑपरेशन केलं आणि जवळपास माझं ऑपरेशन 15 सप्टेंबर 2016ला झालं. ऑपरेशननंतर 7 किमो घ्यायला सांगितले होते, पण किमो मी कारण किमोचा त्रास माहीत असल्यामुळे मी किमो घेतली नाही मी स्वतः. त्यांनी इतरही उपचार पद्धतीतील उपचार घेतले, परंतु त्याचाही काही फरक पडला नाही. मे 2017च्या सिटी स्कॅन रिपोर्टमध्ये लिव्हरचा आकार वाढलेला दिसून आला व लिव्हरमध्ये गाठी झाल्याचे दिसून आले. पुन्हा मी 5 मे 2017ला चेकअप केला असता माझ्या लिव्हरमध्ये गाठी आढळून आल्या. त्यांच्या लिव्हरमधील गाठी 3.3 बाय 3.2 बाय 2.8 सेंटीमीटर व 1.6 बाय 0.6 सेंटीमीटर इतक्या आकाराच्या होत्या. त्यांनी ऑगस्ट 2017मध्ये मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. ऑगस्ट 2017ला मॉडर्न होमिओपॅथी विजयकुमार माने सरांकडं आल्याच्या नंतर त्यांची औषधोपचार चालू केली मी. औषधोपचार सुरू केल्यानंतर महिन्याभरातच त्यांना फरक जाणवू लागला. त्यांना अन्नपचन व्यवस्थित होऊ लागले. संडासवाटे रक्त पडणे बंद झाले. मला सरासरी 25 ते 26 दिवसानंतर हळूहळू जे त्रास होता मला अपचन न होणे, संडासवाटे ब्लड जाणे, हे त्रास हळूहळू कमी होत गेला माझा आणि आज पूर्णपणे तो बरा झाला. त्यांना पूर्वी होणारे सर्व त्रास बंद झाले असून डिसेंबर 2017च्या रिपोर्टनुसार त्यांना त्यांचे लिव्हरचा आकार पूर्णपणे सामान्य झाल्याचे दिसून आले. तसेच त्यांचा आजारही पूर्णपणे बरा झाल्याचे दिसून आले. मॉडर्न होमिओपॅथीची औषधी घेण्याला खूप सोपी आणि सरळ आहे आणि घेताना आपलं सर्व कामं करत औषधी घेता येते. कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत त्याचे. यांना आता कोणताही त्रास होत नसून ते मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. ज्यांना असा आजार आहे त्यांनी श्री विजयकुमार माने यांना येऊन जरूर भेटावे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे मॉडर्न होमिओपॅथीचे औषधी उपचार घ्यावा, हे माझा अनुभव आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या आधारे त्यांच्या रेक्टम कॅन्सरवर नेमके कशा पद्धतीने उपचार केले गेले हे सुद्धा आपल्याला सविस्तरपणे जाणून घ्यायचे. पण त्याआधी आरोग्याचं मॉडर्न युग या कार्यक्रमात घेऊया एक छोटासा ब्रेक. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 70388338881 किंवा 70388338882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट.
मॉडर्न होमिओपॅथीच्या आरोग्याचा मॉडर्न युग या कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सर, ही केस स्टडी तुम्ही कशी हाताळली? सप्टेंबर 2016ला त्यांना CA रेक्टम असं डायग्नोसिस झालं होतं, म्हणजे संडाच्या जागेचा कॅन्सर. बरोबर. त्यांना ऑपरेट करण्यात आलं. रेक्टमचा कॅन्सर तो भाग काढून टाकण्यात आला एप्रिल 2017मध्ये. 3/5/17चा जो हिस्टोपॅथॉलॉजीचा रिपोर्ट आहे बायोप्सीचा तो असा आहे: एक्साइज सिग्मॉइड रेक्टल सेगमेंट वेल डिफरन्शिएटेड ॲडिनोकार्सिनोमा असा त्याचा बायोप्सीचा रिपोर्ट आहे. 5/5/17चा त्यांचा CT ॲब्डॉमेनमध्ये लिव्हरमध्ये 3.3 × 3.2 × 2.8 सेंटीमीटर असं सेगमेंट 7 आणि 8 राईट लोबमध्ये ट्यूमर दिसून आलं. म्हणजे रेक्टम कॅन्सरचे उपचार संपले त्यांचे आणि त्यानंतर पुन्हा 5/5/17ला त्यांना त्यामध्ये हे दिसून आलं. बरोबर. 25/8/17ला पेशंट आपल्याकडे आले, कारण त्यांनी असं ठरवलं होतं की केमोथेरपीचे भयानक साईड इफेक्ट आणि त्यांना आजार बरा होत नाही असं त्यांच्या कानावर आल्यामुळं ते मॉडर्न होमिओपॅथीकडे आले आणि आम्ही 25/8/17ला त्यांची ट्रीटमेंट चालू केली. 25/8/17 ट्रीटमेंट चालू केल्यानंतर त्यांचं पोटदुखी जी होती, वारंवार ताप येत होता, तो कमी आला. जेवण जायला लागलं, संडासला व्यवस्थित साफ व्हायला लागलं त्यांच्या, आणि पेशंटचं वजन वाढायला लागलं. पेशंट रेग्युलर फॉलोअपमध्ये झाला. पेशंटला काही तक्रार नसल्यामुळं पेशंटाने आम्ही असा डिसिजन घेतला की आपण त्यांचा एक पुन्हा पेट स्कॅन आपण रिपीट करू. ही गोष्ट 7/12/2017ची गोष्ट आहे आणि समजावून घ्या की आपण 25/8/17ला उपचार चालू केलेत. 7/12 म्हणजे साधारणपणे 7, 8, 9, 10, 11, 12 म्हणजे 4 महिन्याचा कालावधी आहे. 4 महिन्यानंतर आम्ही पुन्हा CT स्कॅन केला त्यांचा ॲब्डोमेन आणि पेल्विसचा. त्यामध्ये त्यांना लिव्हर टोटली नॉर्मल, नो साईन ऑफ प्रिव्हियसली सीन लिव्हर लिजन असा रिपोर्ट आहे आपल्याकडे. तो आपण दाखवूच त्या ह्याच्यामध्ये. निश्चितपणे पेशंटला कुठलाही त्रास नाही आणि पेशंट नॉर्मल आहे. परत एकदा फॉलोअप पेशंटचा झालेला आहे पुन्हा. नंतर पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही असं आपल्याला दिसून आलेलं आहे. निश्चितपणे म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की जो रेक्टममधला कॅन्सर होता तो जो लिव्हरमध्ये पसरला होता तो साधारणपणे 4 ते 5 महिन्याच्या उपचारांतर्गत पूर्णपणानं निघून गेलेला आहे. आधीचा रिपोर्ट आणि नंतरचा रिपोर्ट दोन्ही आपल्याकडे आहेत. पेशंटला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. म्हणजे इतक्या कमी कालावधीमध्ये, आणि ज्याला सेकंडरी म्हटलं जातो, सेकंडरी इज डिफिकल्ट टू ट्रीट विथ कन्व्हेन्शनल ट्रीटमेंट. सेकंडरी ज्यावेळेला पसरलेला असतो, मेटास्टॅटिक कॅन्सर ज्याला म्हटलं जाते, त्या कॅन्सरला ट्रीट करणं, बरं करणं हे अशक्य असतं. तरीसुद्धा आपल्या इतक्या कमी कालावधीमध्ये आपल्याकडं कॅन्सर बरा होऊ शकतो. त्याचं हे उत्कृष्ट आणि चांगलं उदाहरण आहे असं मला म्हणायला काही हरकत नाही. पेशंट जेव्हा सगळे उपचार करून थकतो आणि जेव्हा त्याला असं वाटतं की तर मॉडर्न होमिओपॅथी माझ्यासाठी आश्वासक, विश्वासदायी ठरते आहे, तेव्हा तुमच्याकडून त्यांना कशा पद्धतीने विश्वास दिला? 1-2 उदाहरणं मी सांगेन तुम्हाला. आमच्याकडे हल्लीच एका पेशंटचे उपचार चालू आहेत, ज्याला ब्रेस्ट कॅन्सर आहे आणि तो मोठ्या प्रमाणामध्ये पसरला आहे. कन्व्हेन्शनल ट्रीटमेंट, पूर्ण रेडिएशन, केमोथेरपी, ब्रेनमध्ये गेल्यानंतर पुन्हा रेडिएशन, पाठीच्या मणक्याला पुन्हा रेडिएशन, सगळे कंप्लीट झाले आणि पेशंट बेड रिडन आहे. त्यांच्या राईट ब्रेस्टला फार मोठा मास म्हणजे गाठ कॅन्सरची आहे आणि शरीरभर कॅन्सर पसरलेला आहे. टर्मिनल इलनेस म्हणून त्यांनी त्याच्यावर डिक्लेअर केलेलं होतं कन्व्हेन्शनल ट्रीटमेंटमध्ये आणि आता उपचार नाहीत असं सांगितल्यामुळे पेशंट घरी होता. आमच्याकडं पेशंट आला, फक्त ते नातेवाईक आले, पेशंट येऊ शकत नाही आहे आणि म्हटलं की डॉक्टर मला 15 दिवस औषध द्या, कारण पेशंटना, नातेवाईकांना पण खात्री नव्हती की काय यात करू शकू की नाही करू. 15 दिवसानंतर ज्यावेळेला पेशंट भेटायला आले त्यावेळेला त्यांनी सांगितले की डॉक्टर 15 दिवसामध्ये त्या स्त्रीच्या हाताला आणि स्तनाला आलेली सूज पूर्ण कमी झालेली आहे. स्तनाची गाठ आहे पण सूज पूर्ण कमी गेलेली आणि त्याच्या वेदना सगळ्या गेलेल्या आहेत. म्हणजे इतक्या वेगामध्ये सुद्धा आपण पेशंटला आराम मिळवून देऊ शकतो. बरोबर. म्हणजे जिथं टर्मिनल इलनेस म्हणून डिक्लेअर केलं जाते की आता ह्याच्या पुढे ट्रीटमेंट नाही, अशा केसमध्ये पण आपण अशा प्रकारचे रिझल्ट देऊ शकतो. आणि त्यामुळे होणारा जो आनंद आहे, पेशंटला पण आनंद होतो, नातेवाईकांना होतो आणि मला ॲज अ डॉक्टर म्हणून जो आनंद होतो तो आनंद अवर्णनीय आहे. अशा अनेक केसेस आपल्याकडे आहेत. आपण येणाऱ्या काळामध्ये अजून त्या जाणून घेऊया. भारतातून लोक परदेशात जातात एखाद्या ट्रीटमेंटसाठी, तिथे आता जरा उलट घडताना पाहायला मिळते. प्रगत देशातून लोक आता भारतात येतात आणि ते फक्त आणि फक्त मॉडर्न होमिओपॅथीसाठी येत आहेत. सर, जाता जाता मला फक्त एकच जाणून घ्यायचं ते म्हणजे की रेक्टम कॅन्सरचे जे कोणी आजही पीडित आपल्याला पाहायला मिळत असतील समाजात, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल? त्यांना पथ्य पाण्याबद्दल काय मार्गदर्शन कराल? मी एक गोष्ट सांगतो की रेक्टम कॅन्सरमध्ये आमच्याकडे पूर्वी पण एक केस आम्ही मागं दाखवलेलं आमच्या सिरियलमध्ये की जिला ट्रीटमेंट नाही म्हणून सांगितलेलं होतं आणि ती मुलगी पूर्ण बरी झाली. कोलोस्टॉमी बॅक क्लोजर केली, त्याच्याने कुठल्याही प्रकारे तिला शरीरामध्ये कॅन्सर नाही. जे पसरलेला रेक्टम कॅन्सर जो गर्भाशयापर्यंत गेलेला तो सुद्धा बरं झाली. एक केस आम्ही पाठीमागं या आपल्या सिरियलमध्ये दाखवलेली होती. तर मी रुग्णांना एक सांगेन की असा कॅन्सर झाला तर कृपया खचून जाऊ नका. बरोबर. होप्स आहेत.
होप्स ठेवा, कारण होप्स असणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. निगेटिव्ह ॲटिट्यूडनं काय आपण बरे होणार नाही किंवा जास्त जगणार नाही. निगेटिव्ह ॲटिट्यूडनं लवकर मृत्यूकडे आपण जाऊ. तर निगेटिव्ह ॲटिट्यूड टाळायला पाहिजे. आणि तुमच्या मदतीसाठी मॉडर्न होमिओपॅथी फार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासोबत आहे आणि आम्ही नेहमी राहू असं मी लोकांना हे सांगतो. आणि लोकांनी मदत आमची घ्यावी, आमची हेल्प घ्यावी आणि आपलं आनंदी आणि निरोगी आयुष्य जगावं असं माझी खूप प्रामाणिक इच्छा आहे. निश्चितपणे मॉडर्न होमिओपॅथीच्या माध्यमातून सर तुम्ही सुद्धा लोकांना आता तो पॉझिटिव्ह ॲटिट्यूड देता आहात. म्हणजे फक्त उपचार पद्धतच नाही आहे, तर सकारात्मक जीवनशैली कशा पद्धतीने पुढे न्यावी हेच खरं तर तुम्ही लोकांना सांगता आहात. धन्यवाद सर, तुम्ही एवढी छान माहिती आम्हाला दिली त्याबद्दल. आता मात्र मॉडर्न होमिओपॅथीच्या या आरोग्याचा मॉडर्न युग या कार्यक्रमात इथेच थांबूया. नमस्कार. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल आयडी आहे info@modernhomeopathy.co.in. मॉडर्न होमिओपॅथी 8009@gmail.com. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने हांणी कॅन्सर दुयेसाचेर केल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयलें. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर दुयेसाचेर आनीकय मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.